दस्तक इन बीसीएन न्यूज के इस कार्यक्रम में आज हमारे टीम ने शहर के न्यू म्यूनिसिपल स्कूल के राष्ट्रीय महामार्ग संविधान चौक तक जाने वाले रास्ते का जायजा लिया है। ये रोड शहर के यातायात का महत्वपूर्ण रोड है। मुख्य मार्ग रहते हुए राष्ट्रीय महामार्ग उपजिला रुग्णालय तक यातायात के लिए प्रमुख रोड है। तहसील कार्यालय, स्कूल, दवाखाना, कोर्ट ऐसे विभिन्न संस्थान को आने जाने में जनता द्वारा यातायात के लिए इस रास्ते का इस्तेमाल किया जाता है। इसलिए कुछ सालों में रोड की दुरावस्था हुई है, लेकिन पिछले कुछ दिनों से लगातार हो रही वर्षा के कारण रोड मौत को आमंत्रित कर रहा है। तो क्या है परिसर की जनता का कहना, आइए जानते हैं। आने वाले दिनों में एनबीसीएन न्यूज हर रोड दस्तक में शहर के विभिन्न रोड की सच्चाई दिखाने वाला है। हर रोड दस्तक या एनबीसीएन कार्यक्रम आज अपन घेणार आहोत संविधान चौक ते झुलेलाल मॉल किंवा रिटे सभागृहापर्यंतच्या रोडचा रोड की माहिती तेव्हा आपल्याबरोबर युवक आहे का काय म्हणणं आहे त्याचं याच्याबद्दल विचारूया। काय म्हणणं आहे त्याचं? माझं एवढंच म्हणणं आहे की आता जवळपास एक वर्षसुद्धा पूर्ण व्हायचं आहे या रोडाच्या बांधकामाला, पण फक्त आपल्या पहिल्याच पावसाळ्यात बघू शकतं की एवढं खड्डेमय झालेलं आहे। तर माझ्या समोरची गोष्ट आहे, त्या दिवशी रात्री मुलगी चालली होती ट्युशनला सायकलनी, फोर व्हीलर आला आणि गड्डा हुपवासाठी त्यांनी गाडी बाजूला घेतली, त्यामुळे त्या मुलीला थोडी डॅश लागल्यामुळे ती मुलगी पाण्यात पडली। म्हणजे याच्यात गलती ना त्या कारवाल्याची आहे ना मुलीची आहे, हा खड्डा निर्माण झाला त्या प्रशासनाची आहे ज्यांच्यामुळे हा खड्डा निर्माण झाला। म्हणजे हे प्रशासनवाले लोक जे आश्वासन देते, काय म्हणणं आहे प्रशासनाच्या बद्दल? काय म्हणणं आहे प्रशासनाचं? एवढं म्हणणं आहे की ते जे वादा करते, मग त्यांनी मग इरादा पण ठेवला पाहिजे की आम्ही करू बा म्हणून हे काम केलं तर उत्कृष्ट दर्जाचे काम करायला पाहिजे, निकृष्ट दर्जाचे नाही करायला पाहिजे। माझं म्हणणं एवढंच आहे प्रशासनाला। आता जवळपास आपण बघतो की प्रशासनाला जाग येते निवडणुकीच्या टायमी, पण ऐन तोंडावर निवडणूक आली आहे तेव्हासुद्धा जाग ना आला आहे। आपण बाकी ठिकाणी बघतो लोकांची समजूक अशी आहे की निवडणूक जवळ आली की लोक म्हणजे हे राजकारणी लोक रोड बनवतात, पण आता निवडणूकसुद्धा जवळ आली आहे तरीसुद्धा हे लोक रोडावर लक्ष न देत आहे। आज या संविधान चौक त्या झुलेलाल मॉल रोडची जशी व्यवस्था झाली आहे तशीच रोड आपण बघितली की जे झासीराणी चौकातून जे ट्युशनकडे जाते आहे रोड आपल्या संजय गांधी शाळेकडे, त्या रोडची हालतसुद्धा याच लेवलची आहे आणि जागोजागी खड्डे दिसत आहेत। त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना, सामान्य नागरिकांना, कारण की आज खेड्यापाड्यातल्या लोकांना पण मार्केटमध्ये जावं लागते तर त्यांना ह्याच रोड आपल्याला जावं लागते आणि याच रोडवरून जावं लागते आणि त्यांना बघितलं तर नुसते खड्डे आहे त्याने, त्यामुळे रोज आपण जवळपास आता या रोडने जाणं येणं करत दिसलं तर कोणी ना कोणी आपल्याला या खड्ड्यामुळं थोडं पडताना दिसेल। छोटे मोठे अपघात तर नेहमी होते आणि याच्यामुळे मोठे अपघातसुद्धा घडत आहे। आता तरी माझं या व्हिडिओद्वारे एवढंच म्हणणं आहे की प्रशासनाला जाग आला पाहिजे आणि या रोडचं वापस काम डांबरीकरण आणि हे खड्डे बुजवले पाहिजे। बस धन्यवाद। आपण आलो आहो एनबीसीएन न्यूज चॅनलच्या हर दस्तक रोड या कार्यक्रमात। याच्या आधी आपण रोड घेतला होता तेलंगकडी ते नॅशनल हायवे 44 पर्यंत, आता आपण दुसरा रोड घेत आहो म्युन्सिपल शाळा ते नॅशनल हायवे 44 पर्यंत संविधान रोड या परिसरातला। तेव्हा त्या नागरिकांना विचारू काय म्हणणं आहे? काय म्हणणं आहे? आमचं एकच म्हणणं आहे की या रोडला नाही का लवकरात लवकर दुरुस्ती करण्यात यावी आणि इथेच नाही प्रत्येक रोडला नाही का गड्ड्याची व्यवस्था पडलेली आहे आणि लोकांचं आवागमन चालू राहते आणि त्यात नाही का ॲक्सिडेंटचे प्रमाण पुष्कळसे होऊन राहिलेले आहे, गाड्यांची बी नुकसान होत आहे, लोकांना बी रहदारीला जाण्या येण्यासाठी त्रास। हा प्रश्न तर सगळ्या लोकांना माहीत आहे, होत आहे सगळ्या समस्या, पण तुमचं प्रशासनाकडे काय म्हणणं आहे? म्हणणं आहे प्रशासनाला की ताबडतोब ह्या मार्गाची नाही का व्यवस्था करण्यात यावी आणि लोकांना सहकार्य करायला पाहिजे। हा मार्ग जो आहे माजी नगराध्यक्ष जे प्रेम बसंतानी आहे त्यांच्या कार्यकाळात 6 महिने पहिले बनलेला आहे, तेव्हा तुमचं काय म्हणणं आहे त्याच्यावर? त्यांच्या कार्यकारणीमध्ये बनलेला जरी आहे पण त्यांनी बनवलेला आहे पण तो नादुरुस्त सारखा झालेला आहे, त्याची मजबूतीकरण नाही आहे इथे या रोडला। हे एकच आमची अपेक्षा आहे का लवकरात लवकर या रोडची व्यवस्था करावं आणि लोकांना जाण्या येण्यासाठी मार्ग चांगला देण्यात यावा, हीच विनंती आहे। बघा एकूणच नागरिकांची जी विनंती आहे की हा रोड चांगल्यात चांगला लवकरात लवकर बनावा। त्या 6 महिन्या आधी विद्यमान माजी नगरसेवक नगराध्यक्ष प्रेम बसंतानी यांच्या कार्यकाळात बनलेला रोड आहे, पण ह्या रोडची अवस्था जी आहे 6 महिन्याचाच नादुरुस्त सारखी झाली आहे। एकूणच प्रशासनाने याकडे लक्ष द्यावं असंच काही नागरिकांचं म्हणणं आहे। हर रोड दस्तक या कार्यक्रमात याच्या आधी आपण तेलंगखडी ते झासीराणी चौक या रोडबद्दल माहिती घेतली होती, आज आपण आलो आहो संविधान चौक ते म्युन्सिपल शाळा म्हणा किंवा रिटे कॉलनी इथपर्यंत त्या रोडची माहिती घेत आहोत। एकूणच ह्या रोडची अवस्था त्याप्रमाणेच दयनीय झाली आहे। आपण दृश्यांमध्ये रोडला पाहू शकता कशा प्रकारचे रोड खोदल्या गेला आहे। हा रोड जो आहे प्रशासनाकडून किंवा नगरपालिकेकडून माजी नगराध्यक्ष प्रेम बसंतानी यांच्या कार्यकाळात अगदी 6 महिन्याच्या आधीच बनवला गेला होता, पण रोडची आज दयनीय अवस्था। एकूणच नागरिकांचे प्रश्न मांडण्याचा एकच कार्यक्रम आम्ही हर रोड दस्तक हा कार्यक्रम सुरू केला आहे, किंवा
शहरातल्या विविध रोडची माहिती आपण घेणार आहोत. आतापर्यंत आपण दोन रोडची माहिती घेतली आहे, पुढील भागात आपण आणखी तिसऱ्या रोडची माहिती घेणार आहोत. तेव्हा प्रशासनाकडून नागरिकांची एकच म्हणणं आहे की लवकरात लवकर हा रोड बनाव, अशीच एक विनंती प्रशासनाला करताना नागरिक दिसत आहे. कॅमेरा पर्सन योगेश लखोडे के साथ रवी इनोरकर, BC News, हिंगणघाट.